मॉडेलिंग केलं तरुणाईचे रोल मॉडेल बनलेले आहेत. तमाम महाराष्ट्राच्या ते महाराष्ट्राचे कुटुंबवत्सल मुख्यमंत्री श्री देवेंद्र उचार व्यक्त करा. या ठिकाणी सरांचा सत्कार करण्यात आला. नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे पालकमंत्री करा तेवढा तुमचा वेळ आम्ही घेणार. पवार साहेब माझ्या कानात म्हणाले पक्का पुणे करा. पण आज उशिरा येण्याचं कारणही तेवढं चांगलं होतं. खरं म्हणजे उशिरा आल्याबद्दल दिलगिरी तर व्यक्त केलीच पाहिजे. पण मला सांगताना आनंद वाटतो की आज आपण मुंबईमध्ये जगातल्या सगळ्यात मोठ्या इलेक्ट्रॉनिक मॅन्युफॅक्चरिंग कंपनी फॉक्सकॉन जी आयफोन तयार करते किंवा जगातल्या सगळ्या स्मार्ट टीव्हीचे पॅनल तयार करते या कंपनीबरोबर आज आपण MOU केला आणि महाराष्ट्रामध्ये 35,000 कोटी रुपयाची गुंतवणूक करण्याचं आज त्यांनी मान्य केलं. आणि यातली मेजर गुंतवणूक ही पुणे जिल्ह्यातच होणार आहे. जवळजवळ 50,000 लोकांना थेट चर्चा करताना त्यातल्या एका युवकाने सांगितलं, म्हणाला की महिन्याभरापूर्वी आम्ही न्यूयॉर्कला गुगल कंपनीच्या वतीनं निगोसिएशन करण्याकरता गेलो. एका चायनीज कंपनीशी आमचं निगोसिएशन होतं आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर म्हणाले आम्ही जे गेलो तर आमचा जो हेड होता तो भारतीय होता, मी स्वतः भारतीय होतो, आमच्यासोबतचे जे 3 लोक होते जो ट्रूप गेला होता ते सगळे भारतीय होते. आणि त्या ग्रुपमध्ये गेल्यानंतर असं लक्षात आलं की चायनीज कंपनीच्या वतीनं जो हेड आला तोही भारतीय होता, त्याच्यासोबत जो दुसरा आला तोही भारतीय होता आणि 10-12 लोकांपैकी 80% त्या ठिकाणी भारतीयच होते. मला असं वाटतं की आज आमच्या शिक्षण व्यवस्थेने चॅलेंजेस निश्चित आहेत पण आज अशा प्रकारचे सगळे विद्यार्थी जे आपण तयार करू शकलो मला असं वाटतं त्याकरता मुजुमदार सरांसारखे व्रतस्थ लोक ज्यांनी या क्षेत्रामध्ये खऱ्या अर्थानं शिक्षणाचं व्रत शिकावं, शिक्षणाचं व्यापारीकरण होऊ दिलं नाही, बाजारीकरण होऊ दिलं नाही, तर व्रतस्थ भूमिकेतून अशा प्रकारच्या संस्था उभ्या केल्या आणि त्या संस्थांमधून आज एवढं चांगलं मनुष्यबळ आपण तयार करू शकलो. आज भारताला खूप मोठी संधी आहे. आपल्याला माहिती आहे की आज आपली 50% लोकसंख्या ही 25 वर्षाची आतली आहे आणि एकीकडे ज्यावेळी जगातलं सगळं मॅन्युफॅक्चरिंग हे मागच्या काळामध्ये अमेरिकेतलं मग युरोपमधलं विशेषतः कन्झ्युमर मॅन्युफॅक्चरिंग हे सगळं चीनला त्या ठिकाणी एक्सपोर्ट झालं आणि जगात जो माझा पद्मभूषण मिळाल्याबद्दल सत्कार करण्यात आला तोही शरदराव तुमच्यामुळे करण्यात आला. आणि आज शरदरावांच्या हस्ते मी 81 वर्ष पदार्पण करतोय याचा जो 16 होतोय तोही तुमच्या हस्ते होतोय शरदराव, याला योगाय म्हणायचं काय म्हणायचं. असे योगा केवळ नीतीच घडून आणू शकते या मताचं मी. मित्रांनो, या योगात आणखीन एक फार छान भर पडलेली आहे आणि ती म्हणजे आपले देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आपल्याला अध्यक्ष म्हणून लागले आणि एका अर्थाने मित्रांनो दुग्ध सरकारचा योग आहे. आज व्यासपीठावरती जे माझे विद्यार्थी होते ते गिरीश बापट इथं बसलेले आहेत. त्याच्यानंतर हा समारंभ ज्यांनी संयोजित केला त्याचे अनेक सदस्य मित्र इथं बसलेले. खरं म्हणजे पुणेकरांना पुरस्कार पुणेकर खूप देतात, सत्कार केव्हा केव्हा करतात, पण कृतज्ञतेचा सोहळा साहेब पुणेकर फार फार प्रसिद्ध करतात आणि तो मिळेल तुम्हाला भाग घेत ह्या पुणेकरांनी दिलेला.
आणि यामध्ये ज्यांनी पुढाकार घेतला ते म्हणजे विजय काळे, महापौर या देशातल्या महामानवांनी एवढंच नव्हे तर सामान्य माणसाचं स्वस्व जाग करून त्याला आत्मविश्वासाला उभं करण्याच्या संबंधीची अत्यंत मोलाची कामगिरी केली. त्या बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श नव्या पिढीच्या समोर कायमचा राहावा आणि त्याच्यासाठीच एक आंबेडकरांचं मेमोरियल आज त्यांनी या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि पुण्याचं ते एक प्रेक्षणीय स्थळ म्हणून, श्रद्धेचं स्थळ म्हणून आज धोरण बसलेलं आहे. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर लोक त्या ठिकाणी येत असतात.